नमस्कार. रुचकर मेजवानी विथ अर्चनामध्ये मी तुम्हा सगळ्यांचे स्वागत करते. पुडाची वडी मला खूप आवडते आणि तुमच्या सगळ्यांच्या खूप रिक्वेस्ट होत्या की ताई पुडाची वडी दाखवा. तर आज तो दिवस आलेला आहे आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे पुडाची वडी कशी करायची. सुरुवात करूया. आधी आपण पुडाच्या वडीचा कवर बनवून घेऊया. त्यासाठी मी घेते इथे 1 वाटी चण्याचं पीठ, 1 वाटी मैदा, थोडासा ओवा. आपण ओवा थोडा हातावर घेऊया आणि तो असा दाबून त्याच्यात घालूया. त्यात अर्धा चमचा हळदी पावडर, 1 चमचा लाल मिरची पावडर, मीठ चवीप्रमाणे आणि ह्यात आपल्याला घालायचं आहे कडक मोहन. म्हणजे काय, आपण तेल घेतो इकडे आणि तेल आपण गरम कडकडीत केलेलं आहे आणि ते आपण ह्या पिठावर घालणार आहोत. यात आपण घालूया 2 टेबलस्पून कडक मोहन. म्हणजे काय होतं की कुरकुरीत होतं. टीस्पून आहे म्हणून मी 4 वेळा घेतलेला आहे. आता आपण हे मिक्स करूया. गरम तेल असल्यामुळे मी हाताने मिक्स करत नाही, पण आता मी हातानेच मिक्स करणार आहे. आणि आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हा डो करून घ्यायचा आहे. आपला डो करून तयार आहे. आता आपण काय करूया, ह्या बाजूला ठेवूया. आता आपण आतलं मिश्रण तयार करूया. त्यासाठी आपण काय करायचं, हे तेल जे आहे ते थोडा वेळ इथे ठेवूया आणि इथे एक छोटा पॅन घेऊया. ह्या पॅनमध्ये आपण पुन्हा 2 टेबलस्पून तेल घेणार आहोत. या तेलामध्ये आपल्याला 1 टेबलस्पून काळा मसाला घालायचा आहे आणि 1 टेबलस्पून लाल मिरची पावडर. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस अगदी स्लो ठेवायचा आहे, नाहीतर मग आपल्याला ठसका लागणार. इथे मी एक पावडर करून घेतलेली आहे. यात मी काय केलं, 2 टेबलस्पून सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे, 2 टेबलस्पून खसखस आहे आणि 2 टेबलस्पून तीळ आहे. हे सगळे भाजून घेतलं आणि ते मिक्सरमधनं ग्राइंड करून घेतलेले आहे. ते आपण ह्यात घालूया. पुन्हा हे मिक्स करूया. आता यात थोडंसं मीठ घालायचंय. इथे मी कोथिंबीर घेतली आहे. कोथिंबीर धुवायची आहे, निवडायची आहे आणि थोडीशी कापून ती मस्लिन क्लॉथवरती छान अशी वाळत घालायची आणि मग ती आपण यूज करायची. आता हे पण सगळं मिक्स करायचं आहे. आता हे मिक्स झालेलं आहे. आता आपण काय करूया, एक बाउल घेऊया आणि ह्यात हे मिश्रण काढून घेऊया. मिश्रण छानपैकी मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आपण छोटी वाटी घेऊया. त्यात थोडंसं तेल घेऊया, 1 चमचा, जास्त नाही. त्यात आपण घालतोय 1 टीस्पून लाल मिरची पावडर आणि 1 टीस्पून काळा मसाला. हे दोन्ही मिक्स करायचं आहे आणि आता हे असं साईडला ठेवायचं आहे. आता आपण पुडाची वडी करायला घेणार आहोत, तर तोपर्यंत आपण तेल गरम करत ठेवूया. त्यासाठी वाट बघूया. तर आता आपण पुडाची वडी करायला घेऊया. आधी ह्याचे बॉल्स करूया. ह्याची अशी एक पुरी लाटायची आहे. लाटताना पीठ घ्यायचं नाहीये, तेल घ्यायचंय. आता ही अशी पुरी लाटली की आपण इथे हे मसाला जो आपण तेलामध्ये घातलेला आहे तो घ्यायचा आहे, पसरून घ्यायचंय आणि ह्यात हे आपण जे आतली मिश्रण आहे आपलं आतमधलं ते घालायचंय. ह्याच्यात असा फोल्ड करायचंय. पुन्हा हा असा फोल्ड करायचंय. त्यानंतर इथून फोल्ड करायचंय. म्हणजे आपण पॉकेट फोल्ड केलेला आहे हा. आणि ह्याला थोडंसं असं मधनं प्रेस करायचंय. पुडाची वडी ही थोडीशी अशी असते आणि ही प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी, म्हणजे प्रत्येक घराघरात, किंवा माझ्याकडे एक अशी कधी जाईल तर माझ्या बाजूच्या घरात दुसरी असते. अशी ही विदर्भामध्ये प्रत्येक ठिकाणी वेगळी वेगळी होते. तर अशा प्रकारे आपण बाकीच्याही पुड्याच्या वड्या करून घेऊया.
अशा प्रकारे आपल्या सगळ्या पुडाच्या वड्या तयार आहेत आणि तेलही गरम तापलेलं आहे. तर आपण आता ह्या सगळ्या तळून घेऊया. छान अशा खरपूस या तळून घ्यायच्यात. या तळून झालेल्या आपण ह्या काढून घेऊया. अशा प्रकारे बाकीच्या पण आपण तळून घेणार आहोत. ह्या पण पुडाच्या वड्या आपल्या झालेल्या आहेत. तुम्ही मोठ्या पण करू शकतात, अजून लहान पण करू शकतात, वेगळा शेप पण देऊ शकतात. हे झालेलं आहे. आता आपण ही वडी कट करून घेऊया. बघताय ना तुम्ही किती सुंदर दिसते आणि ती खायला पण खूप सुंदर लागते. टेम्पटिंग झालंय. मी चहा मागवलेलाच आहे. तुम्ही ही करायची आहे, मला कमेंट्समध्ये कळवायचं आहे आणि रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचे आहे.